व्हिडिओ काढा आधी बघितला ना त्यासाठी मिशीला पी मारा पुढे गानू
अरे उलट झाले अरे उलट झाले युट्यूबवर आहे उलटे झाले तिकडे जाते सौरभ आता तू आलायस ना सोड पालखी धर
आमच्या इथे असेल तेवढे जाऊ दे. मुंबईचा कधी लावली 6 वाजता लावली त्याला पाया पडायचंय. पड तू पाया. पप्पा आहे दिवस असंच खाली आपले आमचे काका आहेत ना खाली घे